नमस्कार, मी प्रवीण चासकर. आज आपण भेटणार आहोत अशा प्रगतशील शेतकरी यांना ज्यांनी तब्बल 23 वर्ष जॉन डिअरचा ट्रॅक्टर वापरत आहेत. जाणून घेऊया त्यांच्याकडून प्रतिक्रिया. नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव अभिराज मालुंजकर. मी राहणार वडगाव लांडगा, तालुका संगमनेर. माझ्याकडे जॉन डिअर ट्रॅक्टर आहे आणि हा माझ्याकडे आता 23 वर्षापूर्वीचा ट्रॅक्टर आहे. जॉन डिअरनी गेली 23 वर्षापासून माझी 50 एकर शेती करतोय मी. त्यामध्ये नांगरणी असेल, रोटावेटर असेल व जसं काय मातीची डम्पिंग असेल. आमच्याकडं पण एक साधारण त्यावेळेस 20-22 एकर डाळिंबाची शेती होती. त्यावेळेस आम्ही या ट्रॅक्टरनी आमच्या नदीवरतून पाणी वाहणे असे विविध प्रकारचे कामे केले. आम्हाला त्या काम करत असताना कोणताही ट्रबल आलेला नाही. या ट्रॅक्टरचं म्हणजे वैशिष्ट्य म्हणजे आपण 23 वर्षापूर्वी ज्यावेळेस ट्रॅक्टर घेतलेला होता त्यावेळेस ट्रॅक्टरला ऑइल प्रेशरचे ब्रेक असतील, पॉवर स्टेअरिंग असेल, त्याला फॅसिलिटी होत्या. कंबरदुखी वगैरे असेल, कोणत्याच प्रकारची अडचण नाही आलेली. ट्रॅक्टरचं म्हणजे आतापर्यंत 23 वर्ष झालेलं आहे. आता मी साधारण आमच्या घरची शेती एक 8-9 वर्षापासून बघतोय. डोळ्यात ट्रॅक्टर म्हणजे बघत होतो मी, तर याला कधी आम्ही पानं लावलेलं नाही. ऑइल लीकच नाही, कधी विशेष नाही आलेला याचा, नाही का. म्हणजे कोणत्या प्रकारची अडचणच नाही आलेली असेल. 2021 साली हा 3028 जॉन डिअर घेतलेला आहे. या ट्रॅक्टरवरती आपण ॲग्रोफॅब नावाचं स्प्रेअरचं मशीन असेल, परत आपल्या एक चिमा नावाचं ते इटालियन मशीन आहे, ते पण आपण वापरतो. त्यात पण काय अडचण आलेली नाही आपल्याला. म्हणजे ट्रॅक्टर म्हणजे एवढे खासियत का याचं आम्ही महिन्यामध्ये साधारण 200 ते 250 तास होता आणि आपल्याला रेग्युलर सर्व्हिसिंग 200 ते 250 तासाला करायला लागते. आम्ही महिन्यात तास करतो. 40-45 एकर क्षेत्र टोटल ह्या ट्रॅक्टरवरतीच स्प्रेइंग करतो. आतापर्यंत आम्हाला आलेला अनुभव असा का ह्या ट्रॅक्टरची हेडलाईट असो किंवा ट्रॅक्टरची एखादी बारीक गोष्ट असो, क्लच पेट असो, कोणतीही गोष्ट जर हुकून चुकून काही अडचण आली, ट्रॅक्टरच्या एखाद्या स्पेअर पार्टची जर अडचण आली तर ते लवकर आपल्याला संगमनेरच्या शोरूम मध्ये मिळतात. म्हणजे आपल्याला त्यासाठी ऑर्डर द्यायला लागत नाही किंवा वेटिंगसाठी थांबायला लागत नाही. माझ्याकडे 2-3 प्रकारचे पण अजून दुसऱ्या कंपनीचे पण ट्रॅक्टर आहे, पण त्यांना मला सांगायला लागतं का फोन करून, सर या कंपनीचा ट्रॅक्टर आहे, मला ऑर्डर द्या तुम्ही. ते सांगता तुम्हाला 10 दिवस वेटिंगसाठी लागेल. पण ह्या जॉन डिअर कंपनीचं असं वैशिष्ट्य आहे, अशी खासियत आहे का मी हा पण ट्रॅक्टर घेतला, मला याला पण कोणतीही अडचण नाही आलेली. तसं जे दुसरे ट्रॅक्टर आहे त्यांना मला खूप प्रकारची आडी अडचण येते, म्हणून माझे स्प्रेइंगचं काम थांबतं. असं आहे. माझ्या मित्रांना पण खूप सजेस्ट करतोय का तुम्ही जॉन डिअर ट्रॅक्टरच घ्या, तुम्ही ह्या कंपनीचा ट्रॅक्टर घेऊ नका, तुम्हाला हे अडचण येतं, ट्रबल येतं वगैरे असतं. मला पण माझ्या सुरुवातीला मित्रांनीच कन्व्हिन्स केलं का जॉन डिअर 3028 जाताना तुम्ही हा ट्रॅक्टर घ्या. तर मला त्यांचा अनुभव पटला. मी तो ट्रॅक्टर घेतला 3028 व त्यामुळे मी माझ्या म्हणजे जेवढे माझे रिलेटिव्ह आहे गावातील असू किंवा बाहेर गावाला मित्र कंपनी असू, त्यांना मी सगळ्यांना सजेस्ट करतो की तुम्ही 3028 जॉन डिअर घ्या. त्यातून त्यांना पण खूप फायदे झाले. जॉन डिअर, जिंदगी का बेस्ट डिसीजन.